चॅनलला सगळ्यांचं स्वागत आहे. आपण ओला वाटाणा, चणे हे नेहमी खातो. सफेद वाटाण्याची भाजी आपण कधी बनवून खात नाही. तर आज मी बनवणार आहे सफेद वाटाण्याची भाजी. तर चला तर स्टार्ट करूया वाटाण्याची भाजी. मी कढई गरम करायला ठेवले, तेलही टाकले त्याच्यात. आता आपण याच्यात तेजपत्ता टाकूया, थोडं जिरं व्यवस्थित तडतडलं की त्याच्यात आपण टाकूया आलं लसणाची पेस्ट. ती मी खलबत्त्यामध्ये ठेचले आणि 2 मिरच्याही वापरल्यात त्याच्यात. मिक्सरमध्ये पिसलेलं नाही. व्यवस्थित मिक्स करूया. फ्राय करून घेऊया. लसूण व्यवस्थित फ्राय झाला आहे. आता आपण इथे कढीपत्ता टाकूया, बारीक चिरलेला कांदा व्यवस्थित फ्राय करून घेऊया. कांद्याचा कलर व्यवस्थित झाला पाहिजे, ब्राउनिश कलर आला पाहिजे, तोपर्यंत आपण याला भाजूया. हे बघा, आपला कांदा व्यवस्थित भाजून तयार आहे. कलरही छान आला आहे. आता आपण याच्यात सुके मसाले ॲड करूया. काश्मीरी लाल तिखट, हिरवी मिरची पहिलाच वापरले म्हणून लाल मिरची कमी घेते मी. आणि हा मी छोले मसाला वापरला आहे. तुमच्याकडे छोले मसाला नसेल तर तुम्ही गरम मसालाही वापरू शकता. चवीप्रमाणे मीठ, धना पावडर, हळद. आता आपण याला मिक्स करूया. मसाला तेलात व्यवस्थित फ्राय झाला पाहिजे. तुम्ही जर वाटाण्याची भाजी कधी बनवली नसेल तर एकदा ट्राय नक्की करा, खूप छान लागते. आपण याला व्यवस्थित फ्राय करून घेऊया. मसाला आणि कांद्याने तेल सोडलं पाहिजे, तोपर्यंत फ्राय करूया. आपला मसाला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय झाला आणि तेलही सुटले. आता आपण इथे 2 टोमॅटो घेतले, पिसून घेतले मिक्सरला. मिक्स करूया. टोमॅटो शिजायला थोडा वेळ लागतो म्हणून आपण याला 2-3 मिनटं हे बघा, आपला मसाला किती व्यवस्थित तयार झाला आहे. तेल पण सोडलं आहे, टोमॅटो पण शिजून झालं आहे. आता आपण याच्यात वाटाणे ॲड करूया. हे वाटाणे मी रात्रभर भिजत ठेवलेले आणि सकाळी 5 शिट्या लावून घेतल्यात कुकरला. थोडंसं पाणी ॲड करूया. आता आपण हे वाटाणे शिजवलेले आहेत म्हणून याला जास्त वेळ नाही लागणार आहे. फक्त आपण याला 10 मिनटं शिजवून घेऊ. चॅनलला सबस्क्राईब करा आणि जो बाजूला बेल आयकॉन आहे त्यालाही ऑलवर सेट करा, म्हणजेच मी नवीन रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल.
ही बघा आपली सफेद वाटाण्याची भाजी तयार आहे. याला तुम्ही भाताबरोबर किंवा गरमागरम चपातीबरोबरही खाऊ शकता.